बी रेडी? लेट स्टार्ट. 3 तलाक पद्धत रद्द करणे, 370वे कलम रद्द करणे, नागरिकत्व दुरुस्ती कायदा अशा मूलभूत सुधारणा करण्यासाठीचे राजकीय धाडस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारंवार दाखवले आहे. दशकानुदशके चालत आलेले जैसे थे वादी धोरण भाजप प्रणित NDA सरकारला मान्य नसल्याचे प्रत्यंतर यापूर्वी देखील आले आहे. ब्रिटिशांनी भारतात फौजदारी कायदे निर्माण करत 1860मध्ये भारतीय दंडसंहिता, 1861मध्ये भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता आणि 1872मध्ये भारतीय पुरावा कायदा अंमलात आणला. वास्तविक स्वातंत्र्य मिळाल्यानंतर निदान काही वर्षांनी तरी हे कायदे बदलण्याची गरज होती, परंतु तसा विचारही काँग्रेसच्या प्रदीर्घ राजवटीत झाला नाही. हे आश्चर्यच मानावे लागेल. आता स्वतंत्र भारताच्या इतिहासात प्रथमच 1 जुलैपासून हे 3 ब्रिटिशकालीन फौजदारी कायदे संपुष्टात आले असून त्याऐवजी भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे कायदे अंमलात आले आहेत. 1 जुलैपासून घडलेले सर्व फौजदारी गुन्हे नोंदवण्यापासून ते त्यांचा तपास व न्यायालयीन प्रक्रिया नव्या संहितानुसार राबवली जाईल. मात्र त्यापूर्वीच्या गुन्ह्यांबाबत जुनीच दंडसंहिता लागू राहणार आहे. विशेष म्हणजे नवीन कायद्यांतर्गत महाराष्ट्रात पहिल्याच दिवशी 122 गुन्हे दाखल झाले. ब्रिटिश राजवटीत राज्यकर्त्यांचा भर भारतीयांना न्याय देण्याऐवजी शिक्षा देण्यावर होता. भारतीय दंडसंहितेत 23 प्रकरणे व 511 कलमे होती, तर नव्या भारतीय न्यायसंहितेत 20 प्रकरणे आणि 358 कलमे आहेत. याचा अर्थ नवीन संहिता ही अधिक सुटसुटीत करण्यात आली आहे. सुमारे 41 गुन्ह्यांच्या शिक्षेत वाढ करण्यात आली असून 6 प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये सामाजिक सेवा करण्याच्या शिक्षेची तरतूद केली गेली आहे. आधुनिक काळात आरोपींमध्ये सुधारणा करण्यावर भर दिला जातो आणि या दृष्टीने हे योग्यच आहे. 82 प्रकारच्या गुन्ह्यांमधील दंडाच्या रकमेत वाढ करण्यात आली आहे. गुन्हेगारीस प्रतिरोधक अशा स्वरूपाचेच हे पाऊल म्हणावे लागेल. बदलत्या परिस्थितीत गुन्हेगारीचे स्वरूप बदलले असून त्याची रास्त दखल नव्या संहितांमध्ये घेण्यात आली आहे. सामाजिक द्वेषातून केले जाणारे गुन्हे, झुंडबळी, संघटित गुन्हेगारी व दहशतवाद यांचा स्पष्ट उल्लेख नव्याने झालेला आहे. शिवाय गुन्ह्यांच्या तपासाला काही एक कालमर्यादा घालण्यात आली आहे. अलीकडील काळात विरोधकांवर दबाव आणण्यासाठी म्हणून त्यांच्या संबंधीच्या काही प्रकरणांचा महिनोमहिने तपास केला जातो आणि मग त्यांना शरण येण्यास भाग पाडले जाते, अशी टीका होते. म्हणूनच कालमर्यादा घातली हे बरेच झाले. परिच्छेद. सध्याचे हे डिजिटल युग असून त्यामुळे इलेक्ट्रॉनिक पुराव्यांचा उपयोग करण्याची तरतूदही करण्यात आली आहे. फौजदारी स्वरूपाच्या खटल्यांमध्ये दोन्ही पक्षांची बाजू मांडली गेल्यानंतर 30 ते 45 दिवसांच्या काळात निर्णय द्यावा. तसेच न्यायालयात पहिल्या सुनावणीनंतर 2 महिन्यांच्या आत आरोपपत्र दाखल करावे असे स्वागतार्ह नियम करण्यात आले आहेत. अनेक महत्त्वाच्या प्रकरणात आपल्याकडे पोलीस आरोपपत्र दाखल करण्यास विलंब लावतात. किरकोळ गुन्ह्यांसाठी समरी ट्रायल बंधनकारक करण्यात आली आहे. तसेच दंडसंहितेत नसलेला तृतीयपंथीयांचा विचारही नव्या संहितेत करण्यात आला आहे. परदेशात राहून भारतातील गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवणारा गुन्हेगारही आता कायद्याच्या जाळ्यात अडकेल, अशी यथायोग्य तरतूद करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विशद केल्याप्रमाणे अनेक तज्ज्ञांशी चर्चा करून 21व्या शतकात स्वतंत्र भारतास समयोचित ठरतील अशा विविध बाबींचा विचार नव्या संहितांमध्ये करण्यात आला आहे.
याबद्दल केंद्र सरकारचे अभिनंदनच करावे लागेल. मात्र या संहितांबद्दल काही आक्षेपही असून सरकारने त्यांचा विचार केला पाहिजे. मुळात संसदेच्या मागील सत्रात जेव्हा 146 खासदारांचे निलंबन झाले होते त्यावेळी अत्यंत लगबग करून हे कायदे मंजूर करून घेण्यात आले. लोकशाहीत विरोधकांच्या सूचना त्यांनी सुचविलेल्या दुरुस्त्या यांनाही महत्त्व असते. नव्या न्यायसंहितेत राजद्रोह हा शब्द नाही, त्याऐवजी देशद्रोह शब्द वापरण्यात आला आहे. परंतु देशाचे सार्वभौमत्व, एकता व अखंडता यास आव्हान देणारी कृती हा देशद्रोह मानण्यात येणार आहे. मात्र यापैकी कोणती कृती देशद्रोह आहे हे शेवटी सरकारच ठरवणार. 3 वर्षांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने राजद्रोहाच्या कायद्याला स्थगिती दिली होती. स्वातंत्र्य मिळवून इतकी वर्षे झाल्यानंतरही या कायद्याची आवश्यकता आहे का, असा सवाल न्यायालयाने सरकारला विचारला होता. तत्कालीन सरन्यायाधीश NV रामन्ना यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने हा कायदा महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळकांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांकरिता वापरला गेला होता असे सांगत तो रद्द केला जाऊ शकत नाही असा सवाल विचारला होता. माजी केंद्रीय मंत्री अरुण शौरी यांनी राजद्रोहाच्या कायद्याविरोधात याचिका दाखल करताना या कायद्यामुळे राज्यघटनेतील कलम 14 आणि कलम 19A यांचा भंग होता असे म्हटले होते. या कायद्याच्या दुरुपयोगाबाबत न्यायाधीश रमन्ना यांनी चिंता प्रकट केली होती. या पार्श्वभूमीवर सरकारने देशद्रोहासंबंधीच्या तरतुदीचा पुनर्विचार केला पाहिजे. तसेच आरोपीला अटक केल्यानंतर पूर्वी 15 दिवस पोलीस कोठडीत ठेवता येत असे. आता ही मुदत 60 ते 90 दिवसापर्यंत वाढवण्यात आली आहे. एखाद्या व्यक्तीस त्याने अमुक तमुक गुन्हा केल्याचा केवळ संशय आला म्हणून कोठडीत डांबून ठेवणे हे भारताच्या लोकशाही परंपरेत बसणारे नाही. मुळात भारतात अक्षरशः हजारो कच्चे कैदी या प्रकारे डांबण्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर काही राजकीय नेत्यांनाही चुकीचे आरोप ठेवून तुरुंगात ठेवण्यात आले व बऱ्याच काळानंतर त्यांना सोडण्यात आले असल्याची उदाहरणेही आपल्यासमोर आहेत. आता या नव्या संहितांबाबत लोकसभेत पुन्हा एकदा चर्चा झाली पाहिजे. तसेच त्याबाबतच्या नागरिकांच्या सूचनांचीही सरकारने अवश्य दखल घ्यावी. याबरोबरच न्यायालयीन सेवा सुविधा वाढवणे आणि पोलीस सुधारणा करणे ही पावलेही मोदी सरकारने अवश्य उचलावीत. फुल स्टॉप.